काकी आज काय बनवताय? आज मी कच्च्या केळीची काप बनवते। कच्ची केळी व्यवस्थित मी आता धुवून घेतले आणि धुवून घेतल्यानंतर ती वरची साळी काढून घेणार आहे। पूर्ण साळी काढायची असतात व्यवस्थित, जास्त काही त्याला मेहनत लागत नाही आहे। आणि कच्ची केळी तर आपल्याकडे वर्षभरच असतात, वर्षाच्या 12 महिने कच्ची केळी असतात आपल्याकडे, त्यामुळे बनवायला सोपं एकदम साधी रेसिपी आहे। त्यासाठी साहित्य घेतलं आहे, रवा घेतला आहे, मीठ 1 चमच, मालवणी मसाला 1 चमच घेतला आहे आणि हळद 1 चमच। आता कच्ची केळी मी सोलून घेते व्यवस्थित, एकदम छानपैकी सोलून घेते, कारण जास्त फास्ट घ्यायचे नाही, कारण पूर्ण ते फक्त साळच काढायची आहे। व्यवस्थित साळ काढून घेतल्याच्या नंतर एकदम बारीक चिरायचे आहेत, व्यवस्थित फ्राय करा, म्हणजे पातळ एकदम करूनही घ्यायचे, मीडियम साईजचे, जास्त जाड असे चिरायचे नाही आहेत। ती काप करून घ्यायचे व्यवस्थित त्याची, आणि ती छानपैकी सोलून घेते मी। आता बघा, बटाट्याचं सोलायचं असतं त्याच्याने सोलून घेते, कारण सुरीने सोललं तर पूर्ण मांस त्याचा निघून जात आहे। व्यवस्थित सोलते, सोलून झाले मी आता काप करते, त्याची पातळ एकदम करून घेते, जास्त जाड काप करायचे नाही आहेत, पातळच करून घ्यायचे व्यवस्थित। आता ते झालेत व्यवस्थित, मी काप करून घेतले, पातळ एकदम करून घेतलेले आहेत, व्यवस्थित एकदम केले। आता ती धुवून घेते, धुवून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित एकदम छानपैकी जरा सुक्क व्हायला पाहिजेत। त्यात मी 1 चमच मसाला टाकते, मालवणी 1 चमच हळद छोटी, आणि 1 चमच मीठ घेते। ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। आता मी पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, कारण सगळं साहित्य त्याला लागायला पाहिजे व्यवस्थित, मीठ, मसाला आणि हळद पूर्ण व्यवस्थित लावून घेतल्याच्या नंतरच फ्राय करायचं आहे। सगळं व्यवस्थित मिक्स करते, कारण पूर्ण त्याला पूर्ण कापला लागायला पाहिजे। गॅस पेटवते, आता पॅन ठेवला गॅसवरती, आणि तेलामध्येच फ्राय करायचं आहे व्यवस्थित। तेल गरम होईल आता ते रव्यामध्ये मी मिक्स करते, तसं आपण मच्छी फ्राय करतो त्याच्यासारखंच आहे। व्यवस्थित स्लो गॅसवरतीच करायचं आहे, नाहीतर रवा पूर्ण जळून जाते। व्यवस्थित टाकते, जास्त तेल लागत नाही आहे त्याला, तेल एकदम कमीच लागते फ्राय करायला। व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित। मी त्याला रवा वगैरे व्यवस्थित लावते, एकदम साधी सोपी रेसिपी आहे, जास्त काही त्याला साहित्य वगैरे काही लागत नाही आहे, आणि खायला सुद्धा सुंदर लागतं ते। स्लो गॅसवरतीच करायचं आहे, स्लो गॅस केला आहे मी। आता दोन्ही साईडने पलटून घ्यायचे आहेत ते, व्यवस्थित दोन्ही साईडने मी पलटते। स्लो गॅस ठेवल्यावरती रवा जळत नाही आहे जास्त, व्यवस्थित करते, आणि खूप खायला टेस्टी असतात हे। झाले व्यवस्थित, मी आता दाबून बघते, व्यवस्थित झाले फ्राय। बघा, रवा पण माझं काही जळलं नाही आहे स्लो गॅसवरती। आता मी ते काढते, स्लो गॅसवरती केले, काढून घेते एका प्लेटवरती, चिमट्यानेच काढते, व्यवस्थित काढायचं आहे, कारण त्याला जास्त तेलच लागत नाही, व्यवस्थित कमी तेलातच होतात आहे। काढून घेतले सगळे, व्यवस्थित काढलेत मी, किती सुंदर झालेत। आता हे मी घरी रव्याचे पापड बनवले, ते पण तळून दाखवते तुम्हाला। फास्ट गॅस केला आहे मी, तेलामध्ये तळते व्यवस्थित। हे काय तळून झालेत तेलामध्ये माझे, व्यवस्थित तळून घेते, तळलेत मी।
आणि घरीच बनवलेले रव्याचे पापड आहेत ते. रव्याचे पापड व्यवस्थित झालेत माझे. पहिल्यांदाच मी घरी बनवले. तळले. आता प्लेट सजवले आहे मी. व्यवस्थित प्लेट सजवलेले आहे. आता केळीची फ्राय केलेली मी तेव्हा भात व्यवस्थित तळून झाले तेव्हा छानपैकी झालेत. आता मी खाऊन दाखवणार आहे तुम्हाला कशी झालीत ती. खा व्यवस्थित एकदम झालेत. मी खाऊन बघते. सुंदर झालेत. हां छान एकदम छानपैकी झालेत. असं त्याच्याबरोबर सगळं भात वगैरे घेतले, डाळ घेतले, पापड. बाय.